पुण्यात अजित पवारांच्या बॅनरवर अमोल कोल्हेंचा फोटो दिसून आलाय. अजितदादा विकास कामांच्या उद्घाटनासाठी खेड दौऱ्यावर आले तर अजित पवारांचा कडूस इथं शेतकरी मेळावा आहे. मेळाव्याच्या बॅनरवर अमोल कोल्हेंचा फोटो दिसतोय, त्यामुळे चर्चेला उधाण आलंय. याचा आढावा घेतलेला आहे आपले प्रतिनिधी साईदीप ढोबळे यांनी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा खेड आळंदी विधानसभेमध्ये आज दिवसभर दौरा होता. विविध विकास कामाच्या निमित्तानं आणि भव्य मेळाव्याच्या निमित्तानं अजित पवार हे खेड तालुक्यामध्ये आले होते. एकंदरीत पाहिले तर प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम हा उत्साहात होत होता, परंतु शेवटचा कार्यक्रम आहे तो कडूसमध्ये आहे आणि कडूसमध्ये आल्याच्या नंतर चित्र मात्र वेगळं दिसले. या ठिकाणी जी अजित पवारांची जी सभा होणार आहे त्या सभेच्या बॅनरवरती चक्क अमोल कोल्हेंचा फोटो दिसल्यामुळे या ठिकाणी चर्चेला मात्र उधाण आलेलं आहे. हा फोटो का टाकला असेल, याच्यामागची काय कारण असेल हे मात्र अजून समजू शकलेलं नाही. परंतु एकंदरीत पाहिलं तर शरद पवार गटामध्ये अमोल कोल्हे आहेत आणि अजित पवारांचा वेगळा गट आहे. त्या निमित्तानं राजकीय चर्चा ह्या रंगू लागलेल्या आहेत आणि पुढील काळामध्ये नक्की हा फोटो कशासाठी टाकला, या फोटो मागचं कारण काय, लोकसभेला या ठिकाणी काय वेगळं चित्र घडलं होतं का, या निमित्तानं या चर्चा समोर येत आहे आणि या चर्चेचा शोध घेणं आता कार्यकर्त्यांमध्ये एक उत्सुकता आहे. आता अजित पवार यावरती काय बोलतात हे या निमित्तानं पाहावे लागणार आहे. साडी डोबे, लोकशाही न्यूज, कडूसगाव, पुणे. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.